नमस्कार, होम वेद मराठी मध्ये आपणा सर्वांचं खूप स्वागत आहे। मी हे खेळण्यामधील ट्रॅक्टर दिसून आलेत ते घेण्यासाठी आम्ही इथे थांबलो आहोत। त्यांनी आम्हाला 200 हे जे ट्रॅक्टर आहे ते 150 मध्ये सांगितलं, पण हे आम्ही 200 खरेदी केलं, कारण की आपण या ज्या छोट्या छोट्या वस्तू या लोकांकडनं खरेदी करतो याच पैशांमुळे त्यांची दिवाळी ही सुखद होऊ शकते। आता आम्ही अजिंठा लेणीजवळून जात आहोत। थोडंसं आतमध्ये जाऊन आम्ही येथे विचारपूस केली तेव्हा आम्हाला यांनी सांगितलं की COVID-19 हे सगळं बंद आहे, पण ही लेणी खूप बघण्यासारखी अशी आहे। नेक्स्ट टाइम आम्ही जेव्हा विजिट करू तेव्हा तुम्हाला अवश्य मी ही लेणी या ठिकाणी सकाळ ही झाली आहे आणि सूर्यसुद्धा आपल्याला दिसत आहे। त्याचप्रमाणे चिमण्यासुद्धा येथे रोज दाणे खाण्यासाठी येतात आणि छान 1, 2, 3 अशा बऱ्याच चिमण्या इथे दाणे खाण्यासाठी येतात व इथे त्यांना पिण्यासाठी सुद्धा भांड्यामध्ये पाणी ठेवलं आहे। त्या छान पाणी पितात, पाण्यासोबत खेळतात। त्याचप्रमाणे माझ्या मुलाला इथे आल्यानंतर बैलगाडीत बसण्यास खूप आवडतं। तो नेहमी वाट बघतो की केव्हा शेतातील काका येतील आणि मला बैलगाडी चालवायला मिळेल। तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे हा इथे बैलगाडीवर बसला आहे आणि खूप मजा करतो आहे। आज आम्ही दिवाळीसाठी किल्ला हा बनवणार आहोत, तर किल्ला कसा बनवायचा ते आपण बघूया। Thank you.
किल्ला हा पूर्णपणे आता बनला आहे आणि यावर आम्ही श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती येथे ठेवली आहे। त्याचप्रमाणे दिवे आणि फुलांनी हा किल्ला छान सजवला आहे। त्यासमोर एक छान छोटीशी रांगोळी सुद्धा आम्ही या ठिकाणी काढली आहे। खूप छान असा हा किल्ला आपल्याला इथे दिसून येतो आहे। सायंकाळ ही झाली आहे आणि आम्ही लक्ष्मी पूजनासाठी सुद्धा पूजा घरामध्ये मांडली आहे। याप्रमाणे आम्ही दरवर्षी ही पूजा मांडतो आणि लक्ष्मी पूजन हे करतो। त्याचप्रमाणे चिल्ड्रन्स डे असल्यामुळे आम्ही केक सुद्धा बनवला आणि सेलिब्रेशन केलं। हॅपी दिवाळी। आज आम्ही जळगाव जिल्ह्यातील कळमसरा या गावी आलो आहे। इथे जी तुळजाभवानी माता आहे तिची आज आम्ही ओटी इथे भरणार आहोत। त्याचप्रमाणे कळमसरा येथील दुसरं जे तुळजाभवानी मातांचं मंदिर आहे तिथे आम्ही आलो आहोत। तिथे सुद्धा मी ओटी ही भरली आहे। आता आम्ही बुलढाणा या ठिकाणी भाऊबीज साठी आलो आहोत। हे माझं माहेर आहे। असं हे आमचं दिवाळीचं सेलिब्रेशन। आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।